रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर। आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील। आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ। संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75। सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या 5 दिवसांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे। समाधानकारक पाऊस पडत असल्यानं सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांच्या भात लावणीच्या कामांना वेग आलाय। मागील काही दिवस ऊन पावसाच्या खेळामुळे त्रस्त असलेल्या बळीराजावर मागील 4-5 दिवस वरुण राजानं कृपा केली आहे। गेल्या 5 दिवसांपासून बळीराजावर झालेल्या पावसाच्या कृपेनं बळीराजा सुकावलाय। पावसामुळे नदी नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे। सिंधुदुर्गात ठिकठिकाणी शेतकऱ्यांची शेतीच्या कामांची लगबग सुरू आहे। शेतकरी लावणीत गुंग झालेत। खरोखरच समाधानकारक पावसानं बळीराजा सुकावलाय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।